morning. Good morning. Good morning. Hello friends. Welcome back to my YouTube channel Travel with Kanchan. त्याला सुद्धा माहीत पडलंय की माझ्या व्हिडिओची आता सुरुवात काय असते. तर मी व्हिडिओ ऑन करताच तो म्हणतोय हॅलो फ्रेंड्स. तर आता ऐक्य आणि मी निघालोय. आमचं हे रोजचं रुटीन झालंय आता मॉर्निंगचं. वॉक करायला, रनिंग करायला. रोज ऐक्य आणि मी मस्तपैकी असं सकाळी वॉक करायला जातो, रनिंग करतो. आलं शिप. आणि असं शिप पण येत असते बघा पाण्याच्या साईडने मस्तपैकी. परत आलं. थांबा आधी ऐकेला शिप दाखवते मग बोलते. पाणीची शिप आलो. दुसऱ्या साईडकडून आलो येतोय इकडे दिसलं इकडे. बघत राहा. तर असं मॉर्निंगला आम्ही दोघं निघतो. माझा वॉक होतो, रनिंग करते मी आणि ऐक्य पण माझ्यासोबत येतो. तर त्याची पण रनिंग होते, वॉक होतो आणि सकाळच्या या थंड फ्रेश वातावरणाचा देखील आनंद घेता येतो. आणि बाकी मग मी वॉक करत असताना, रनिंग करत असताना तो त्याचा रस्ता बरोबर पकडतो गाड्या बघण्यासाठी. तो खास माझ्यासोबत फक्त कार बघण्यासाठी येतो. त्याला मी रनिंग ज्या रस्त्याने करते तिकडे त्याला माहिती इकडे गाड्यांची पार्किंग आहे. मग तो येतो, आपोआप रस्ता पकडतो आणि मग सांगतो मला चल मम्मा इकडच्या साईडला. आणि ही मम्मा ही बघ, ही BMW, ही बघ ही ऑडी. असं तो गाड्या बघून त्याचा वेळ घालवतो. त्याच्याही गाड्या बघणं होतं आणि माझंही वॉक करणं होतं. तर असं आमचं छान मस्त मॉर्निंगचं रुटीन आहे. आणि इकडे पाण्याच्या साईडला आलं की मग बोट पण बघणं होतं. बोट पण दिसतात छान त्या लेक साईडने. तिकडे वॉकिंग ट्रॅक आहे, तिथे वॉक करतो आणि मस्त बोट बघतो आणि छान वाटतं. आणि आता इकडे स्प्रिंग सीझन सुरू झाल्यामुळे छानपैकी सगळीकडे मस्त आता फुलं येत आहेत झाडांना. तर स्प्रिंगची फुलं असतात ते व्हाईट पिंक कलरची. तर ती मस्तपैकी झाडांना फुलत आहेत. तर ती पण बघायला छान वाटतं रस्त्याच्या कडेने. तुम्हाला पण दाखवते. छान छान फुलं आले. हो चायनामध्ये तुम्हाला सगळीकडेच खूप सारी हिरवळ बघायला मिळेल. मी याआधी पण तुम्हाला दाखवलं आहे की घरांच्या समोर देखील खूप सारी चारही बाजूने हिरवळ असते. खूप सारी झाडं लावलेली असतात. त्यामुळे खूप छान आणि फ्रेश वाटतं अशा निसर्गरम्य वातावरणात. तरी आता विंटर सीझन असल्यामुळे बाकी झाडांची पानं गळाली आहेत आणि काहीशी हिरवी आहेत. पण आता पुन्हा स्प्रिंग सीझनला सुरुवात होते.
तर आता नव्याने पुन्हा एकदा झाडं हिरवी होऊ लागली. आणि असं निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे, हिरवीगार झाडं असल्यामुळे, तसंच बाजूला लेक असल्यामुळे खूप छान थंडगार अशी फ्रेश आपल्याला हवा मिळते. म्हणून आम्ही इथे रोज वॉक करायला येतो. आणि इथे भरपूर ठिकाणी असे कॅनर असल्यामुळे वॉटरचे इथे भरपूर पाणी देखील आहे आणि ते त्यांनी मेंटेन देखील करून ठेवलं आहे. तर हे इथं लेकच्या बाजूला वॉकिंग ट्रॅक जवळच असं एक छोटंसं मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे. तर इथं पण सकाळी खूप साऱ्या मम्मीज त्यांच्या छोट्या बेबीजला घेऊन येतात. मग मुलं पण इथं छानपैकी खेळतात. काही जण आपल्या छोट्याशा बाळांना सकाळचं ऊन देतात. झालं? घे ना अजून एकदा घे. घ्यायचा श्वास सकाळचा छान छान असतो ना. काय पोरशा आली? अरे बापरे. आणि ही कोणती आहे? ऑडी कन्व्हर्टेबल आहे. ब्रूम ब्रूम असते तिथे. आणि कशी करते ही गाडी? कशी ओपन होते? कशी ये निघे इकडं, स्लोली निघ. अशी ओपन होते? काय ओपन होतं त्याचं? कपडा ओपन होतो. कशा होतो नीट सांग. अशी ओपन होते? ऐक्य बसला हिच्यात. कन्व्हर्टेबल गाडी आहे ऑडीची. ऐक्यला आवडते. कोणती आहे ओपन करायची? कन्व्हर्टेबल मर्सिडीज. छान ना. मस्त आहे मर्सिडीज. कलर पण छान आहे. ए बुजगाव ना. तर आता आम्ही चाललोय मॉलमध्ये. आम्हाला तंदूर बनवायचं आहे संध्याकाळी. तर मग आता चिकन घ्यायला चाललो. चिकन तंदूर घेऊ. बाकी काही वीकली जो काही सामान असतो तो सामान पण घेऊन येऊ. तर चला आता जाऊया मॉलमध्ये. तर आता असं संध्याकाळी बाहेर इथे तंदूर बनवण्याचा विचार करतोय. म्हणून आशुतोष आता इथे खड्डा खणताय. मग असं चूल किंवा शेकोटीसारखं इथे बनवून तंदूर बनवूया. याच्यात काड्या टाकून वर जाळी ठेवशील का? ऐक्यला तर जिथं माती दिसली तिथं लागला लगेच तो खेळायला. तर आता आशुतोष चिकन मॅरिनेशनला लावताय. तंदूर टिक्का काय जे बनेल ते बनव. हे चिकन इकडे धुवून कट करून घेतलंय पीसेसमध्ये. ही अद्रक लसूण टाकून बारीक पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये. तर जितकं तिखटाचा अंदाज तुमचा असेल, जितकं पाहिजे तिखट त्या अंदाजाने आम्ही आता 2 चमचे लाल तिखट टाकलाय. 1 चमचा गरम मसाला. ती तिकडे आहे. अर्धा चमचाच्या आसपास हळदी पावडर. टाकून घे ना पूर्ण. जिरा पावडर 1 चमचा. धने पावडर 1 चमचा. काळी मिरी पावडर 1 चमचा. अर्धा चमचा. 1 चमच्यानं जास्त तिखट होईल. अर्धा चमचा पुरेसे. मीठ
चवीनुसार अर्धा चमचाच्या आसपास. किती चिकन आहे त्या अंदाजाने. काळं मीठ किंवा सनसाई खार जे म्हणाल ते, थोडंसं चटपटी टेस्टसाठी. लिंबू टाकून घ्यायचा अर्धा, आणि बी काढून त्याचा रस. मिक्स करून घ्यायचं. घालून काढून आता हे दही टाकायचंय. हे आता इथे दही घ्यायचंय. 1 किलो चिकन आहे आमचं, तर आता अर्धा किलोच्या आसपास दही घेऊ. ते पीसेसला व्यवस्थित लागेल अशा अंदाजाने घ्यायचं दही. अजून लागलं तर अजून ॲड करू शकता. तर आतापर्यंत अर्धा किलोच्या पेक्षा थोडंसं जास्त दही लागून गेलंय. 1 किलो चिकन आहे त्या अंदाजाने. हा आमचा दुसरा छोटूशा मास्टर शेफ पण इथे बसलाय, ऐक्य पाटील. पापा आशुतोष पाटील. काय बनवतोय ऐक्य? चिकन बनवतोय. ऐक्याला पण शिकायचंय कसं बनवता असं. नको बेटा नको. आता करू मिक्स. आता नको आत घालू. हा तिखट आहे. सगळं दही पीसला नीट लावून घ्यायचं. थंड ठिकाणी आता फ्रीज मध्ये ठेवून देऊ, म्हणजे ते व्यवस्थित मॅरिनेट होऊन जाईल चिकन. नाहीतर त्याला पाणी सुटेल. दहीचं पाणी होतं म्हणून थंड जागी फ्रीज राहील थोडं. 4 ते 5 तासासाठी, 6 ते 7 जेवढं पॉसिबल आहे तेवढं छान मॅरिनेट होऊ द्यायचं. ओके. आता भेटूया 5-6 तासानंतर. ओके, बाय बाय. हे बघ इकडे आले बघ, पकड. हे बघ इकडे किती उडताय बेटा, एकाच बबलच्या मागे पळतो. ऐक्य करतो, शांग दीदीला मी करतो. हा कर. कर जवळून कर. लांब थांबा. ऐक्य हाय तिथे, आता लांब थांबायचं. चल ये माझ्याकडे मागे, इथून बघू आपण गंमत. चल, तुला खायची आहे ना चिकन? हा, मग एका ठिकाणी बसायचं. पापा बनवून देईल, तू दुरून गंमत बघ फक्त. लक्ष ठेव.
लेग पीस असाच ठेवून देतो. हे तुकड्यांना आटवून दे. झाकून द्या. हा म्हणजे ती हवा भिजणार नाही. नाही रे अशी नाही. आटकवून स्क्रूवर मध्ये. भारी दिसतंय ना. इथंच करा अशी ते सगळे. एवढी हीट नाही भेटत. लाकडं जास्त जाते का? मस्त दिसतंय. मी आणून ठेवली ती त्यासाठी. कुठे गेली ती झाड? छान झालं. आपण पिझ्झा बनवायला पण तुला इथे आताच करेल मी आता पिझ्झाला. परफेक्ट ओव्हन बंद. खड्डा पण व्यवस्थित झाला ना आता. आणि लावायचीच थोडीशी परिश्रम राहते त्याची. एकदाची आग लागली की काही वाटत नाही, पण ते लावायचा परिश्रम पण नाही लावपर्यंत. आणि हवा चालू आहे अजून. पण लावायचा परिश्रम पण काही वाटत नाही, पण लोकांची किती लोक करत असतात त्यांच्या घरापुढे. आपण आपल्या घरापुढे करतो. मला दोघं साईडला करून बघायचे होते, तर बाहेर आशुतोष करताय मस्तपैकी. तिथे काळ्यांवर तंदूर बनवत आहेत. खूप छान बनून पण येत आहे. तर मग आशुतोषला थोडं एअर फ्रायरमध्ये पण ट्राय करून पाहिजे होते, म्हणून मग आता एअर फ्रायरमध्ये पण लावून दिले. बटर पेपर टाकून हे पीस ठेवून दिले 10 मिनिटासाठी. तर होत आहे ते पण. तर आता मस्तपैकी हे तंदुरी चिकन रेडी झालंय. एकदम मस्त बुना बुना भाजलेलं छान एकदम भारी दिसतंय. हा त्याच्यावर ते दहीचं मटेरियल इतकं छानपणे कोट झालंय. वास पण मस्त येतोय. मस्तपैकी भाजलं गेलं छान तंदूर झालं एकदम. है ना चिमू? भारी दिसतंय. तर अशा मस्त या स्मोकी तंदूरचा आम्ही सगळ्यांनी बसून मस्तपैकी एन्जॉय केला, आस्वाद घेतला. तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सर्कलमध्ये देखील शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.